मान गेलो तू गाडी मान गेला मा कशाक अरे कोण वे धीरज म्हणा मोठी बुंदे ऑपरेशन झालं वे हटो रोज जबान रे कशी मुंचाकडे कशी उरे खबरच पडतो का अरे अरे तू माझी एक सांग वे तुझी पण 2 जणा धवलला तू किती भीतर आहे कसली रे हटो परत सांगतो का मागे नाटक लग्नाचा या गावात सुकान दक्कल झाल्यान मजकडे मान सकलगा लोक जाय आणि जर जर तुझ्या स्वभाव असोत रावल्यान हे तुझ्याला सगळे सुकान जन्म जातलो रात्री उरल्याचा वे तुका गाणी वाडी घेतन तर नावे जोर रे आणि तू मागेला जाणून माझ्या गणपत दिचल उलेता एक दोरी आडो गतन तर ना पहिले आणि सांगता जाणवेने लागतल का जाणवेने कसले का लागतला तुका आणि ते 2 चमचा पहिले सांगता आणि ते आपे मेडे चीर कसे चरत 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 करता पडाय कसे हा तिथे अशी म्हणतात मग केलं वे तुका अशी म्हणणं वे अशी म्हणणं ह्या गावात ने दिवस केलं तर तिकडे बर्रे का नापका म्हण मग गोपाल भट सांगता वे सांगता लो कळलं वे आमच्या गोपाल भट अंगडीचं बरोबर नी वे आता कसं जाणे येलो अरे आज म्हणल्यार या धीरजाकडे दुश्मनी केलो कोडत बऱ्यात पावला कारण हो धीरज म्हणल्यार एक सर एक पण दाव करत तर शिवाय केन्नाच कोणा अरे तू माझी एक सांग वे तू आता कानाला दाव जाऊन तू माझ्याकडे येला त्या स्वप्नालो अरे त्या स्वप्नाला लगाव जास्तान जास्त सावकारात चल्या बरा म्हणल्यार पवना बरोबर जाऊक लागला आणि तशी जाऊक जायना कारण ते स्वप्नात जन्म माझ्यासाठी झाला सावकारा जाण्यासाठी न्ही म्हणलं ते तुझं जाय म्हणे झालं वे ते जाय म्हणे झालंय काय म्हणल्यार किती जीवन भर जाय कोण ते म्हाका कशेच साथ दिना त्याका पवन वाटता आणि त्या म्हाका वाटता आपण दिता अरे मग एक सांग तो पवन तू गेला दोस्त मरतो अरे दोस्त गेल खड्ड्यात मागे जीवनाची चूकच्या सत्यानाश कोण हा दोस्ताने दिला गो इतकं देव म्हणील बी हो धीरजने टायमात त्या पवनात सुद्धा काटकळतो पडतलो अरे ओ ह्या नमुने काट काय किती पिन्नी काटल लागतं की मागं तरी बस ना खरं सांगता अरे धीरज आता तू सांग रे मागे एक आणि तुझ्यासाठी आहोत किती करता कसली करता मला सांग तुम्ही फक्त साथ दिलात पुरो अरे मास कोण खातल तर आणि मागे एक सांगतो आता तू होमा उडी घेऊ नाकरे अरे शाणे तले सैनिक पवनात कर आणि पवन सदा हाव राज्य करता राजी गाडीने गेलं नि रे हे असो तू ही गोष्ट साडीला विषयावर कानात घाल अरे धीरजा आणि भवानी प्रसादाने हा तुकर राजी करू शकतो रे ते शाणी आणि ते विश्रामाचा पुढे जायना वे जायना ते सांजची 7 नंतर ने पोलीस सुण्यात गाण घेऊन राबता मरे लोकाले अंगार बी होतात आणि मागे अंगार बी येतात मग आता ने तेंगल घरा वैद्य सकाळी तू इथे पडले मात्र आणि कित करतले सांजे ते बी भाऊ करताने हे किती असो हे काम तू करूकच जाय हे घे 2000 रुपये जर ते प्रिया लग्न कोणा पडतावर सगळे सुरक्षित मागं भेटले बेटा येतो गुड बाय आशीर्वाद देऊ बेटा सावकारांना सांगील काम जाऊ जाय चालू करतो हा करता हा वे ओके